नमस्कार प्रिय भक्तांनो तीन दिवस सतत या मंत्राचे श्रवण केल्याने अनेकांचे परिवर्तन झाले आहे काही लोक कोट्यावधी रुपयांचे मालक झाले आहेत ओय भक्तांनो तुम्ही ते बरोबर ऐकले आहे आज त्यांच्याकडे कार बंगला नोकरदार बँक बॅलेन्स सर्व काही आहे मी हे व्यर्थ बोलत नाही आहे प्रिय भक्तांनो आजपासून तुमचे नशीबही उजळेल आपण इच्छित असल्यास या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढेच सांगतो की तुम्हाला या लहान पण अधिक शक्तिशाली चमत्कारी सिद्धी मंत्राचा किमान तीन दिवस सतत जप करावा लागेल किंवा मोबाईलमध्ये ऐकावा लागेल हा मंत्र साधा नाही आहे म्हणून प्रिय भक्तांनो हा मंत्र हलक्यात घेऊ नका जे लोक हा मंत्र सतत ऐकू लागतील याच दिवसापासून श्री दत्तगुरु महाराज त्यांच्या घरी वास्तव्य करू लागतील आणि तीन दिवस उलटून गेले असता त्याचे नशीब बदललेले असेल आणि तो अब्जावधी लाखो कोटींचा मालक होईल भक्तांनो जर तुमच्याकडे खूप कमी वेळ असेल किंवा तुम्हाला या मंत्राचा पाठ करता येत नसेल तर तुम्ही राहत्या त्या घरी किंवा ऑफिसमध्ये तुमच्या मोबाईल फोनवर हा मंत्र कमी आवाजात लावून सोडून द्या फक्त हे समजून घ्या की आजपासून तुमचे भाग्य कायमचे बदलणार आहे फक्त तुम्हाला हा मंत्र सतत तीन दिवस तुमच्या मोबाईल फोनवर ऐकावा लागेल आणि मग चौथ्या दिवशी चमत्कार पहा की तुमचे गरिबीचे दिवस श्रीमंतीत कसे बदलू लागतील हे तुम्हाला कळणारही नाही चला तर मग या मंत्राची सुरुवात करूया ओम द्रा दत्तात्रेयाय ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ दत्तात्रियाय नमः ॐमः ॐ दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रादत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ द्रादत्तात्रियाय नमः

ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रादत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रादत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः

ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः

ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ द्रादत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः

ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ दत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ द्रादत्तात्रियाय नमः ॐ द्रा दत्तात्रियाय नमः ॐ द्रादत्तात्रियाय नमः ॐ ॐत्तात्रियाय नमः ॐ द्रादत्तात्रियाय नमः ॐ द्रादत्तात्रियाय नमः